नमस्कार, रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक वेगळी, इंटरेस्टिंग आणि सोपी रेसिपी दाखवणार आहे. त्याचं नाव आहे आलू टोकरी चाट. कटोरी चाट करायला आपल्याला कटोरी करायची आणि ती आपल्याला बटाट्याची बनवायची. तर इथे मी बटाटे किसून घेतलेत आणि ते पाण्यात ठेवलेले आहेत, कारण ते काळे पडणार नाही म्हणून. आता आपण हे बटाटे इथून घेऊया आणि ह्याच्यातलं सगळं पाणी असं निथळून घ्यायचं आहे आणि ते ह्यात घालूया. जेवढे ड्राय करता येईल तेवढे ड्राय करायचे. अगदी तुम्ही कॉटन फडक्यावर वगैरे असं पण जर घातलं सुकायला तरीही चालणार आहे. आता आपण ह्यात घालूया 3 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ, अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर, कारण ती टोकरी असेल तरी त्याला चव आली पाहिजे, आणि मीठ चवीप्रमाणे. आणि आता हे पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. प्रत्येक त्या बटाट्याच्या किस जो आपण केलेला आहे त्याला तो कॉर्नफ्लॉवर आणि हा लागला गेला पाहिजे. आता हे सगळं व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. आता आपण हे 10 मिनिटासाठी फ्रीजमध्ये असंच ठेवून द्यायचं आहे. थोडंसं ते बाइंडिंग झालं पाहिजे. तर आपण हे असंच ठेवूया फ्रीजमध्ये. आलू टोकरी म्हटल्यावर आपण जनरली टोकऱ्या काय करतो, एक तर विकत आणतो किंवा मैद्याच्या किंवा गव्हाच्या पिठाच्या एखाद्या स्टीलच्या पेल्याला असं साईडने लावून तो आपण डीप फ्राय तेलामध्ये तळतो. तर आता आपण काय करणार आहोत, हे बटाट्याची करायचे म्हणून मी बटाटा हा किसून घेतलेला आहे आणि तो आता मी चाळणीत घालणार आहे. एकदम सोपा उपाय आहे. तर आता आपण बघूया. तेल मी ऑलरेडी गरम करायला ठेवलेले आहे आणि सुरुवातीला आपण काय करायचे, ही चाळणी जी आहे ती ह्याच्यात थोडीशी डीप करायची, जेणेकरून ती सगळीकडे ते तेल लागलं गेलं पाहिजे. नाहीतर मग ते चिकटून राहतं चाळणीला जो आपण बटाटा घालणार आहे तो. आणि हा बटाटा इथूनचा घ्यायचा आहे आणि अशा वेळेला तुमचं तेल जे आहे ते एकदम कडक पाहिजे. अशा प्रकारे एक आपण सगळं हे सारण छानपैकी लावून घेतलेलं आहे. ही चाळणी पण ह्याच्यात अशी सगळी बुडवून घ्यायची आहे आणि ही ह्याच्यावर ठेवायची अशी आणि अशी दाबून घ्यायची आहे. चांगलं तेल तापलं पाहिजे, मगच आपल्याला पुढची प्रोसिजर करायची. आता ही गाळणी आपण ह्यात घालणार आहोत आणि हे तेल ह्याच्यामध्ये सोडायचं आहे मधनं. अजून हे शिजलेलं नाही आहे, पूर्ण शिजून द्यायचं त्याला. ही टोकरी छानपैकी क्रिस्पी झाली पाहिजे. आता ही झालेली आहे टोकरी. आता आपण ही काढून घेऊया. गरम गरम असतं आणि गाळणी पण गरम होते, त्यामुळे अगदी अलगद हाताने करायचं आहे. पूर्ण तेल निथळून द्यायचं आहे. सध्या असंच ठेवायचं आहे. वरची चाळणी काढून टाकायची आहे आणि ही अशी उपडी करायची आहे, म्हणजे ह्याच्यातलं जे काय आहे ते निथळून जाईल. आणि ह्याला वरून थोडंसं टॅप करायचं आहे की ती आपोआप सुटते. बघा, ही छानपैकी निघालेली आहे. अशी एक टोकरी झाली आहे. तशा बऱ्याच मी टोकऱ्या करून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्या सगळ्या टोकऱ्या करून झालेल्या आहेत. आपण काढून घेऊया आणि आता ही उपडी टाकूया. तेल निथळून द्यायचं त्याचं मस्तपैकी. 3 बटाटे किसून घेतलेले, त्याच्यात माझ्या 60 टोकऱ्या झालेल्या आहेत. म्हणजे जर संध्याकाळी तुम्हाला चाट खायचा असेल तर सकाळी तुम्ही ह्या टोकऱ्या करून ठेवायचा, त्याचा काहीही प्रॉब्लेम होत नाही. आता इथे मी काबुली चाट करते आणि इथे मी काबुली चणा उकडून घेतलेला आहे, तर तो आपण ह्यात घालूया. आणि आता हे थोडेसे ना आपण हातानेच असे थोडेसे दाबून घ्यायचेत. मॅशरने अगदी जास्तच होईल म्हणून थोडे थोडेच घ्यायचे, सगळे नाही करायचे. आता हे झालेले आहेत. आता ह्यात आपण सगळे जे बाकीच्या पावडर आहेत ते घालून घेऊया मसाल्याच्या. थोडंसं मीठ घेऊया, काळी मिरी पावडर अर्धा चमचा, रेड चिली पावडर 1 टीस्पून, धणा जिरा पावडर 1 टीस्पून, 1 कांदा बारीक चिरलेला, चाट मसाला अर्धा टीस्पून, 1 टीस्पून लिंबाचा रस, कोथिंबीर, चिंच गुळाची चटणी घेतली ती घालूया 1 टीस्पून, आणि इथे हिरवी चटणी घेतलेली आहे ती घालूया 1 टीस्पून. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. चटण्या मी आधीच घातलेल्या आहे, म्हणजे ते मिक्स करून ते सगळं व्यवस्थित त्या काबुली चण्याला लागत नाही. यात तुम्हाला दही पाहिजे तुम्ही दही घालू शकतात, बटाटा कुस्करून घालू शकतात, नुसता टोमॅटो कांदा घातला तरीही चालेल, तुमच्या आवडीवर आहे. कॉर्न घेतला तरीही चालेल. तर आता हे मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्या ज्या टोकऱ्या केलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपण हे भरून टाकायचे. आपण आता ह्याच्यावर हिरवी चटणी आणि चिंच गुळाची चटणी घालणार आहोत. चाट म्हटल्यावर चटण्या हे येणारच आहेत. तुम्हाला ह्याच्यावर शेव घालायचं असेल तर शेवही घालू शकतात, पण मला ह्याची टेस्ट अशीच आवडते म्हणून मी शेव घातलेली नाही आहे. आता आपण चिंच गुळाची चटणी टाकूया. तुम्ही ह्याच्यावर दही पण घालू शकतात
पण मग काय होतं ना की सगळ्या टेस्ट एकत्र होतात, मग त्याची जी टेस्ट आहे ती लागत नाही. आता थोडीशी कोथिंबीर त्याच्यावर. येस, आपली आलू टोकरी चाट तयार आहे. अशा प्रकारे आलू टोकरी चाट तयार आहे. तर तुम्ही ही बनवायची इंटरेस्टिंग रेसिपी मला कमेंट्समध्ये कळवायचे आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करायचे सबस्क्राईब.